छत्रपती संभाजी महाराजांचं जय असो, छत्रपती संभाजी महाराजांचं जय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचं जय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचं जय असो, धन्यवाद महाराजांचं जय असो, धन्यवाद महाराजांचं जय असो, धन्यवाद महाराजांचं जय असो, छत्रपती शिवाजी महाराजांची जय, छत्रपती शिवाजी महाराजांची जय. बहुजनवादी जनता ही आंबेडकरवादी विचारांना शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना मानणारी जनता एकत्र आलेली एकवटलेली आहे आणि भीमा कोरेगाव मध्ये घडलेल्या घटनेचा निषेध करते आहे. अवघ्या महाराष्ट्रभर बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि आपण पाहतो की माझ्या पाठीमागं सगळी जी दुकानं आहेत ती बंद दिसत आहेत. म्हणजेच काय तर लोकांनी सुद्धा याचं समर्थन केलं आणि त्याचा प्रतिसाद त्यांना दिलेला आहे. त्यामुळे आज चिपूरमध्ये सुद्धा हे वातावरण दिसत आहे की अनेक लोकांनी आपली दुकानं बंद ठेवलेली आपले व्यवहार बंद ठेवलेले आहेत आणि या बंद मध्ये सहभागी झालेले आहेत आणि खरोखरच अन्यायविरुद्ध वाचा फोडणाऱ्या लोकांना त्यांनी समर्थन दिलेलं आहे आणि पाहूया आज दिवसभर कशा प्रकारे एकंदरीत हे वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. अनेक जनसमुदाय मोठा जनसमुदाय या ठिकाणी एकवटलेला आहे आणि आक्रोश करतोय. आपल्या विरुद्ध झालेले अन्यायविरुद्ध आवाज उठवतोय. मोठमोठ्याने घोषणा केली जात आहेत. संभाजी ब्रिगेड असू दे किंवा बहुजनवादी सर्वच संघटना या ठिकाणी जमा झाल्या आहेत आणि जो काही प्रकार घडलाय भीमा कोरेगावला त्याचा निषेध करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. पुढे पुढे हे चित्र कसं होतं हे पाहूया. आपण राहूया या रॅली बरोबर. की उद्या महाराष्ट्र बंद करायचा आहे आणि त्या आदेशाला अनुसरून चिपळूणमधील सर्व धार्मिक सामाजिक आणि राजकीय संघटना सर्व एकत्र येऊन चिपळूणमध्ये हा विराट मोर्चा आम्ही हा आयोजित केलेला आहे. या मोर्चा आम्ही सरकारला सांगू शकतो इच्छितो की जर तुम्हाला यांनी जे बॅडकृत्य केलेलं आहे त्यांच्यावर ताबडतोब ऍट्रॉसिटी दाखल करून त्यांच्यावर गुन्हे नोंद करा असं मी या ठिकाणी मी या टीव्हीवरच्या सांगू शकतो. या ठिकाणी प्रचंड प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायाने बाबासाहेबांना अभिवादन करून महामानवांना अभिवादन करून आपल्या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्र सरकारनं आम्ही सूचित करू इच्छितो की महाराष्ट्र सरकारने या अनुयायांचा उद्वेग लक्षात घेऊन ताबडतोब मनोवादी विचाराच्या आरोपींना अटक करून त्याला फाशीची सजा द्यावी अशी आमची तमाम भीमसैनिकांची मागणी आहे. या आंदोलनामध्ये वडार समाज, मातंग समाज, सर्व बहुजन समाज सहभागी झालेले आहे. वडार समाजाचे अध्यक्ष इंदुभाई पवार महाराष्ट्र प्रदेशला ते काम करतात, त्यांचे असंख्य कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी जो आदेश दिला तो आदेश संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चिपळूणने एक इतिहास घडवला. आज सकाळीच एवढा प्रचंड मोर्चा चिपळूणमध्ये कधी निघाला नव्हता. आज बाबासाहेबांच्या अनुयायी सारे रस्त्यावर उतरलेले आहेत. आम्ही सरकार आणि माननीय मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो की तुम्ही या उद्रेक थांबवायचा असेल तर ताबडतोब मनोवादी विचाराच्या आरोपींना अटक करून त्याला फाशी द्यावी. हीच आमची मागणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मनुवादाला फाशी, मनुवादाला फाशी. धन्यवाद. हे होते राजू जाधव आणि सर्वच बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायी एकत्र आलेले आहेत आणि आक्रोश करतायत या गोष्टीबद्दल. या ठिकाणी आपण पाहतो की महिला वर्ग सुद्धा मोठ्या संख्येने आलेले आहे. या रमाईची सगळ्या ह्या वारसदार आहेत आणि या आपल्या एकंदरीत निषेध या ठिकाणी व्यक्त करतायत. फार मोठ्या संख्येने आपल्याला महिला वर्ग सुद्धा या ठिकाणी दिसतो आणि त्यांच्या सुद्धा घोषणा, त्यांच्या सुद्धा आक्रोश आपल्याला पाहायला मिळते. कारण हा अन्याय सर्व वर्गांवरती आहे, हा मानवतेवरचा झालेला हल्ला आहे आणि याच्या निषेधार्थ सर्व जनसमुदाय उसळलेला आहे आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये आजूबाजूच्या गावातून शहरातून हे लोक आले आहेत आणि आपला आवाज उठवत आहेत. या ठिकाणी महिलांचं नेतृत्व करणाऱ्या जाधव वंदना माहिती मॅडम आहे, त्यांना विचारलं की नेमकं तुमच्या या ठिकाणी भावना काय आहेत? आज आमच्या इथे भावना आहेत. आमच्या आज 25 वर्ष पूर्ण झालेले आहेत हिंदू कोरेगाव शौर्य दिनाच्या. आमच्या आमच्या ज्या आमच्या लोकांनी समाज बांधवांनी
पाचशे समाज बांधवांनी आणि पेशवाईला 28,000 पेशवेला म्हणजे ठार मारलं, त्यांना अटल घडवली, त्याचा आमचा शौर्य दिनाच्या दिवशी या भडव्यांनी तो म्हणजे एक भडव्यांनी जो छुपे हल्ला केलेले आहे, बांगड्या हातात घालून केलेले आहे, त्यांनी जो हल्ला केला त्याचा हा आम्ही निषेध करत होतो आज. त्यामुळे आम्ही हात आम्ही संतापलेला आहोत की आज आमचा शौर्य दिन असून छुप्याने हात पूर्ण कटक कारस्थान होतं असं मी तुम्हाला महिला आघाडीच्या वरती जाहीर करते. धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी आक्रोश आहे, थोडासा आक्रमण त्यांच्यामधला आक्रोश दिसतोय आणि ते आपल्या भावना व्यक्त करतात, अर्थात त्या भावनेला थोडासा वेगळं वेळ लागू शकतं. मात्र प्रत्येकाच्या जो आक्रोश आहे तो नक्कीच अन्याविरुद्ध ज्या ज्यावेळेला माणसं पेटून उठतात त्यावेळेला त्यांचा भावना अनावर होतात आणि मग मुखातून कोणती शब्द जाऊ शकतात त्याचा आपण पार्टिसिपेशन या ठिकाणी पाहू शकतो. मात्र हे कोण लोक आहेत ज्यांनी त्या बहुजनवाद्यांवरती बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयांवरती मानवतावाद मानणाऱ्या सगळ्या लोकांवरती हल्ला केला हे नेमके कोण लोक आहेत हे आपल्याला कल्पना असेल किंवा नसेल, मात्र आज या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यासाठी एवढा मोठा जनसमुदाय एकवटलेला आहे आणि हा सगळा आक्रोश आपण पाहू शकता. या ठिकाणी महिला अध्यक्ष आहेत, त्यांच्यावर आपण देखील स्नेहा यादव मॅडम आहेत, त्यांना विचार की तुमच्या भावना वेगळ्या काय. हा जो अन्याय झालेला आहे भीमा कोरेगाव मध्ये आणि त्याच्याही प्रतिक्रिया सगळ्या उठलेल्या आहेत याचा आम्ही सर्व चुकून तालुक्याच्या वतीने निषेध करतो आणि आम्ही बोला ना. या ठिकाणी आपण पाहतोय की केवढा मोठा जनसमुदाय या आंदोलनामध्ये सहभागी झालाय, महिला असो पुरुष असो आणि अर्थातच लहान लहान मुलं सुद्धा या जन आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यांचा सुद्धा आपण आपल्याला पाहायला मिळतोय. हे आपला प्रश्न येत आहे त्यांच्यावर निर्णय भावना पोचल्या की आपल्यावर अन्याय होत आहे आणि यावेळेस सुद्धा त्या ठिकाणी जनभावना जागवत आहे आणि म्हणून त्यांना तिकडे विचारायचं की आज तुम्हाला कसं वाटतंय. आम्ही या ठिकाणी आलेलो आहे कृष्णा देत आहोत, सगळे मुलं आले आहेत आमच्यासोबत. ठीक आहे, या ठिकाणी लहान मुलं सुद्धा आपल्याला सांगतात की आम्हाला आमच्या अन्य आवाज या ठिकाणी महाराष्ट्र बंदचं आव्हान देण्यात आलेलं प्रकाश आंबेडकर साहेबांकडून आणि या ठिकाणी त्याला चांगला प्रतिसाद मिळालेला दिसतो. या ठिकाणी सगळं चिपून बंद झालेलं आपला दिसतो. या ठिकाणी अनेक दुकान आहेत, दुकानदारांनी व्यावसायिकांनी आपापले दैनंदिन व्यवहार बंद ठेवलेले आहेत आणि या मोर्चाला समर्थन केलेलं आहे आणि हेच चित्र आपल्याला पाहायला मिळते की हा एक कॉम्प्लेक्स आहे, हे सगळ्याचा सगळा कॉम्प्लेक्स आपल्याला बंद असलेलं दिसतंय. Thank you.
या ठिकाणी आपण पाहतोय की जो मोर्चा चाललेला आहे आणि याचा चोख बंदोबस्त या चिपळूण पोलिसांच्या वतीनं पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेला आहे. अत्यंत चांगली सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी पाहायला मिळते. स्वतः पोलीस निरीक्षक सन्माननीय मिस्टर साहेब तसेच डीवायएसपी मॅडम या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या चोख नजरेतून तीक्ष्ण नजरेतून या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था पाहिली जाते जेणेकरून या मोर्चाला कुठलं वेगळं वळण लागू नये याची चोख काळजी घेण्यात आलेली आहे. आणि अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी
त्यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त केला जातोय आणि हा मोर्चा पुढे पुढे चालला आहे. आता आपण आहोत कावीतरी विभागामध्ये. पुढे पुढे हा मोर्चा जाईल. अखंड चिपळूण शहरामध्ये हा मोर्चा वळसा घालेल आणि आपल्या ज्या मतभावना आहेत, आपल्या ज्या उद्रेक आहे तो लोकांसमोर मांडेल आणि तो आवाज लोकांपर्यंत, इच्छित लोकांपर्यंत जावा अशा प्रकारचा या ठिकाणी एकंदरीत वातावरण आपल्याला पाहायला मिळते. पाहूया पुढे पुढे हा मोर्चा कुठे कुठे चालला आहे आणि कशा प्रकारे या ठिकाणी घोषणा दिल्या जात आहेत आणि किती मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक एकत्र आलेले आहेत. संपूर्ण सुरक्षा व्यवस्था आपल्याला पाहायला मिळते. अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणचं नियोजन या ठिकाणी केले गेले आहे आणि तशा प्रकारे त्या मोर्चाला देखील प्रतिसाद मिळाला आहे. Yeah!
अवघ शहर बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणांनी अवघ शहर हल्लेखोरांच्या विरोधातल्या घोषणांनी जाणून गेलेलं आहे. आणि मात्र या मोठ्या जनआंदोलनापासून शैक्षणिक व्यवस्था आहे म्हणजे शाळा असतील, कॉलेजेस असतील, मेडिकल स्टोअर असतील किंवा दवाखाने असतील यांना थोडंसं वगळण्यात आलंय. कारण या अत्यावश्यक गोष्टी आहेत मानवतेच्या दृष्टीनं आणि म्हणून त्या गोष्टी वगळता अवघड सगळ्याच व्यवहार या ठिकाणी बंद झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रकाशजी आंबेडकर यांनी जे काल आवाहन केलं की भीमा कोरेगावमध्ये जी घटना घडली त्याच्या विरोधात आपल्याला बंद ठेवायचं आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद आपल्याला दिसतोय. हा एवढा मोठा मोर्चा चिपळूणमध्ये संतांचा आपल्याला पाहायला मिळतो. अवघा बहुजन समाज या ठिकाणी रस्त्यावरती उतरलाय आणि आपला आवाज प्रशासनापर्यंत, शासनापर्यंत पोहोचवा, त्या न्याय व्यवस्थेपर्यंत पोहोचवा अशा प्रकारचा आक्रोश या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी पाहतो की केवढं मोठं आंदोलन या ठिकाणी पाहायला मिळतं, केवढा मोठा जमाव या ठिकाणी आलेला आहे. म्हणजेच काय तर एक चांगलं यशस्वी मोर्चा या ठिकाणी पाहायला मिळतोय. मात्र लोकांच्या अत्यावश्यक गरजांमध्ये आरोग्याची निगडीत गोष्टी आहेत, दवाखाना या ठिकाणी चालू आहे. म्हणजेच काय तर या बंदमधून दवाखाने, मेडिकल स्टोअर, शाळा, कॉलेज यांना वगळण्यात आले. त्या ठिकाणी आपण पाहतोय की एक हानेकर हॉस्पिटल आहे चिपळूणमध्ये, एक नामांकित हॉस्पिटल, या आज या ठिकाणी चालू आहे आणि आरोग्य म्हणजे जे पेशंट्स आहेत त्या लोकांना रुग्णांना या ठिकाणी सेवा पुरवली जाते आहे. महिला आपला आवाज उठवत आहेत आणि न्यायासाठी या ठिकाणी आक्रोश करत आहेत. त्या प्रशासनापर्यंत, शासनापर्यंत न्याय व्यवस्थेपर्यंत आपला आवाज पोहोचवण्याचं काम केलं जाते. या ठिकाणी आपण पाहतोय की भीमा कोरेगाव या ठिकाणी जी घटना घडली त्याच्या निषेधार्थ अखंड महाराष्ट्र बंदचं आवाहन करण्यात आलं आणि चिपळूण शहरामध्ये एक मोठी रॅली त्याच्या निषेधार्थ काढण्यात आलेली आहे. बहुजन समाजातील सगळेच लोक अत्यंत मोठ्या संख्येने या रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि याच्यामध्ये विविध जातीय, धार्मिक संघटना, राजकीय संघटना, सामाजिक संघटना यांनी देखील आपला सहभाग नोंदवलेला आहे. त्याचबरोबर काही प्रशासकीय पदाधिकारी लोक, तसेच या ठिकाणी आपण पाहतो की पंचायत समिती चिपळूण यांच्या सभापती पूजा निकम मॅडम, तसेच जिल्हा परिषद सदस्य तो दिशा दावकर मॅडम या सुद्धा या मोर्चामध्ये आता सहभागी झालेले आहेत. त्याचा अर्थ असा होतो की अन्यायाविरुद्ध ज्या ज्या वेळेला एखादा लढा उभारला जातो त्या लढ्यामध्ये समस्त लोक सहभाग नोंदवत आपलं समर्थन देतात आणि हे चित्र आपल्याला देखील पाहायला मिळतंय.
मुंबई गोवा महामार्गावरती आता प्रांत ऑफिसकडे ह्या पूर्ण रॅली चाललेली आहे आणि संपूर्ण चिपळूण शहरामध्ये ही रॅली झाली आणि अत्यंत सुनियोजितरित्या ही रॅली पार पडलेली आहे. अत्यंत जबरदस्त जनसमुदाय या ठिकाणी लोटलेला होता आणि तेवढा आक्रोश देखील त्यांचा आपल्याला पाहायला मिळाला. बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणेने हा पूर्ण शहर गणानन गेला. अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी, त्यांना अन्याय हक्कासाठी लढण्यासाठी असा जनसमुदाय रस्त्यावरती उतरला आणि हा खऱ्या अर्थाने एक मोठं चित्र या ठिकाणी आपल्या सर्व चिपळूण वाशिन अत्यंत महाराष्ट्राला पाहायला मिळालं आहे. अत्यंत महाराष्ट्र बंदचं या ठिकाणी आव्हान देण्यात आलं होतं आणि त्याला चांगला उत्तम प्रतिसाद चिपळूण आणि इतर शहरांमध्ये देखील पाहायला मिळते. आपल्या पक्षाचे कार्यकर्ते विविध संघटनांचे पदाधिकारी यांनी प्रथम या ठिकाणी यायचं आहे. जेवणदाराचं नियोजन आपण नंतर करू. तुम्ही तिथे प्रवेशावर त्यांनी गडबड करण्याचा प्रयत्न करू नये. आपण जे काल जेवढ्या पदाधिकाऱ्यांच्या संदर्भात जे नियोजन केलेलं आहे भारिपचे सन्माननीय नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब तथा ऍडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब यांनी आज महाराष्ट्र बंदची हाक दिली. हा मेसेज मीडियावरून सगळीकडे पसरला. कार्यकर्त्यांना त्यांनी आदेश दिले आणि त्याप्रमाणे चिपळूणमध्ये ज्या ज्या राजकीय पक्षाच्या संघटना आहेत, ज्या ज्या सामाजिक आणि धार्मिक संघटना आहेत, या धार्मिक संघटनांनी देखील आजच्या चिपळूण बंदची हाक देऊन आपल्या ज्या वेदना आहेत घडलेल्या प्रकाराच्या विरोधात, या वेदना माननीय मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आंदोलनाच्या माध्यमातून सर्व माध्यमातून केलेलं आहे. जे मारेकरी आहेत ज्यांनी दगडफेक आणि जाळपोळ केला यांना शिक्षा झाली पाहिजे आणि ही आम्हाला देखील समजला पाहिजे संपूर्ण जनतेला
आणि ह्या आमच्या ज्या वेदना आहेत त्या माननीय उपनगरीय मॅडम यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचवाव्या अशा प्रकारे आपल्या संपूर्ण जनतेची आपल्याला विनम्रपणे विनंती आहे. आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी पुढं आमचा सगळ्याचा कार्यक्रम होणार आहे. कोणत्याही प्रकारचा अनुसूचित प्रकार घडणार नाही असं आम्ही अधिकारी महोदयांना देखील शब्द दिलेले आहे. आणि मला वाटतं डॉक्टर चौकातून हे आंदोलन करते निघाले ते इथपर्यंत आल्यापर्यंत कुठे अनुचित प्रकार वगैरे घडले नाही आपणही आम्हाला सर्व सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद. सन्माननीय पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या पत्रकार बंधूंना देखील आमच्या सर्व संघटनांच्या वतीनं मग राजकीय सामाजिक आणि बहुजन समाजातील सर्व विविध संघटना आहेत त्यांना देखील या ठिकाणी आम्ही धन्यवाद देतो आणि आमच्या वेळ त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाला देखील मॅडम यांनी देखील संपूर्ण तहसील साहेबांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आणि सर्वांच्या सहकार्यानं जे काही नियोजन केलं कुठल्याही प्रकारे नियोजनामध्ये बिघाड होणार नाही ते देखील क्विक ऑप्शन जारी केले. आणि आम्ही देखील ऑलो द ऑर्डर प्रमाणे हा मोर्चा अतिशय शांततेपणे पार पडला. प्रशासनाचे देखील आमच्या सर्व संघटनेच्या वतीनं आम्ही धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी पुन्हा सर्वांना धन्यवाद देऊन आम्ही थांबतो. पूर्णपणे शांतपणे संपेपर्यंत त्यामुळे आयोजकांना ही विनंती आहे की त्यांनी बाहेर जमीनला जमावाला सुद्धा शांतपणे सांगावं आपण जाता जाता गांडूळ लागायला नको म्हणजे अतिशय शांतपणे जमावातून कार्यक्रम झालेला गांडूळ लागायला नको. तर एवढी विनंती आयोजकांनी आपण वाटे जाऊन जमीनला जमावायला करावं. आपण ज्या काही भावनांपर्यंत पोहोचवलेले आहेत त्या मानाने जिल्हाधिकारी कार्यालयांपासून पुढे शांतपणे कोणी टीव्ही लगेच परिसर फॉरवर्ड करते आहे मी आपल्या भावनांकडे पोहोचवण्यासाठी काम करते. या ठिकाणी आपण चिपळूण लाईव्हच्या वतीनं पुन्हा एकदा एकत्र आलेलो आहोत आणि आपण पाहतो की आज सकाळपासून संपूर्ण महाराष्ट्रभर जी भीमा कोरेगावमध्ये जी घटना घडली त्याच्या निषेधार्थ अत्यंत महाराष्ट्रभर बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. त्याला उत्तम प्रतिसाद शहरा शहरांमधून गावागावामधून मिळालेला आहे. आज चिपळूणमध्ये सुद्धा बाबासाहेब आंबेडकर चौकातून ही रॅली निघाली होती आणि गावागावातून अनेक धार्मिक संघटना अनेक सामाजिक संघटना अनेक महिला पुरुष तरुण तरुणी आणि विविध घटकातील लोक बहुजनवादी समाजातील लोक या अन्यायाविरुद्ध निषेध नोंदवण्यासाठी रस्त्यावरती उतरले आणि अत्यंत उत्तमरित्या नियोजनबद्ध अशी रॅली तिथपर्यंत आली. आज प्रांत कार्यालयासमोर प्रांत मॅडमकडे या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे की ज्या ज्या लोक जे सूत्रधार या दुर्घटनेमागे ज्या हल्ल्या मागे आहेत त्या सगळ्यांना योग्य ती शिक्षा मिळावी अशा प्रकारचं निवेदन दिले गेले. या ठिकाणी या नेतृत्व या रॅलीचे नेतृत्व ज्या ज्या लोकांनी केले ज्या सामाजिक संघटनांनी केलं त्याचे नेते लोक या ठिकाणी आहेत त्यांना आपण विचारूया की नेमकं तुमची मागण्या काय आहेत आणि कशा प्रकारचं निवेदन तुम्ही या ठिकाणी सादर केलं आहे. या ठिकाणी माझ्यासोबत बोलण्यासाठी शिलभद्र जाधव साहेब आहेत ज्यांनी एक शासनाचा चांगला पुरस्कार प्राप्त केला समाजभूषण पुरस्कार ज्यांना प्राप्त झाला आहे अशी एक व्यक्ती आपल्यासमोर बोलण्यासाठी आहे. त्यांना आपण विचारूया की नेमकं निवेदन तुम्ही काय विषय मांडलेले आहेत. दिनांक 1 जानेवारीला भीमा कोरेगाव या ठिकाणी जे महार क्रांती स्तंभाला जे वंदन करण्यासाठी लाखो लोक गेले होते त्याच्या अलीकडंच एक वडू म्हणून गाव आहे त्या ठिकाणी भिडे गुरुजी आणि एक बोटे नावाचा जातीवादी सापांनी आमच्या निशस्त्र भीमअनुयायांवर गाफीलपणे असताना त्यांच्यावर जे दगड फेक करून जे निष्पाप लोकांना जखमी केलं त्यांच्यावर अन्याय केला त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज हजारोच्या संख्येने चिपळूणच्या जमलेलो आहोत. आमची एकच विनंती आहे की ज्या ठिकाणी संभाजी महाराजांची समाधी आहे ज्या ठिकाणी संभाजी महाराजांचे तुकडे तुकडे गोळा करून ज्या गणपत महार ह्या पेलवानाने जे जनतेच्या राजाची अंत्यविधी केला अशा गणपतीच्या समाधीची विटंबना ह्या जातीवरी शक्तीने केलेली आहे. ही जातीवरी शक्ती ह्या खऱ्या म्हणजे या पेशव्यांची किंवा ही पैदास आहे अशा प्रकारचं आमचं म्हणणं आहे आणि अशा प्रकारच्या जातीवरील शक्तींना शासनाने कठोर कठोर कारवाई करून त्यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी आम्ही तमाम जनतेच्या वतीने मागणी करीत आहोत. नक्कीच या ठिकाणी त्यांनी आपल्या निवेदनामध्ये काय म्हणले ते सांगितले. त्याचबरोबर या ठिकाणी आज जो पूर्ण रॅली झाली सुभाषराव जाधव आणि सर्व तुम्ही लोक आहात ही रॅली जी झाली तुम्हाला काय वाटतं कशा प्रकारे प्रतिसाद मिळाला आणि काय नेमकं याच्यातून आपल्याला प्राप्त होईल. तर
नक्की आम्हाला न्याय मिळणारच, कारण जर न्याय मिळाला नाही तो खेचून घेण्याचा आमचा अधिकार आहे आणि तो आम्ही करणार आहोत. ह्या जातीयवादी सरकारने जे काही आमच्या बांधवांवरती जो भ्याड हल्ला केलेला आहे, कारण ज्या शूरवीरांनी 500 शूरवीरांनी 28,000 पेशव्यांच्या सैनिकाला संपवलं, त्या शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी हजारोच्या संख्येने आमचं पब्लिक जात आहे, भीमानुयायी जात आहेत, त्याला 200 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि या गौरव दिनाला अभिवादन करण्यासाठी गेलेल्या भीमसैनिकांवर जर या भ्याड हल्ला करण्यात येत असेल तर अशा भ्याड हल्ल्याचा पूर्ण महाराष्ट्रभर आमचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी काल 2:30 टीव्ही चॅनलच्या माध्यमातून जनतेला आवाहन केलं आणि तमाम महाराष्ट्रातील जनतेनं बहुजन समाजातील अनेक नेत्यांनी या मोर्चाला जो आम्हाला सहकार्य केलंय त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार मानतोय. आमची कुणबी सेना त्याचप्रमाणे अनेक संघटनांनी आम्हाला जे सहकार्य केलेलं आहे अशा चिपळूण तालुक्यातील तमाम, चिपळूण तालुका हा बहुजनांचा तालुका आहे आणि तिथे असणाऱ्या बहुजनांनी संभाजी ब्रिगेड या सर्व नेत्यांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि आम्ही जर आमची निवेदन आम्ही इथे दिलेलं आहे त्यांना जर अटक झाली नाही तर आज आमचा संयमी नेतृत्वाचा मोर्चा आम्ही काढलेला आहे. याच्यापुढे साहेबांचा आदेश येईल आणि त्या आदेशाप्रमाणे उद्या कदाचित जर त्यांना अटक झाली नाही तर साहेबांच्या आदेशाप्रमाणे पुढची जी पावलं असतील ते आम्ही उचलू असं आम्ही जाहीर करतो. धन्यवाद. या ठिकाणी आपल्या सभेत बोलण्यासाठी पंचायत समिती सदस्य रिया कांबळी मॅडम आहेत, महिलांचं नेतृत्व करतायत, त्यांना देखील आपण विचारूया की तुम्हाला नेमकं काय वाटतं या क्षणी. खर तर ह्या निषेधला फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे आणि असं महिलांचं म्हणणं आहे. नक्की तर त्यांनी आपल्या भावना सांगितल्या आणि खरोखरच सगळ्या ज्या जनमाणसातून म्हणजे जे जे लोक बहुजनांना मानणारे, जे बाबासाहेब आंबेडकर शाहू फुले आंबेडकरांच्या विचारला मानणारे जे लोक आहेत त्या सर्वांनाच वाटतं की या ठिकाणी ज्या अशा प्रकारचे भ्याड आले होतात किंवा मानवतेला डाग लावणारे जे प्रकार करतात त्याचा निषेध झालाच पाहिजे. या ठिकाणी प्रदीपजी उदेक आहे जे कुणबी समाजाचे नेतृत्व करतात आणि त्यांनी या रॅलीला सुद्धा या मोर्चाला सुद्धा चांगला पाठिंबा दिला आहे, तर त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी वेगमत घेऊया. सर्वप्रथम एक लक्षात घ्या, 1 जानेवारी 2018 रोजी ज्या भीमा कोरेगाव या ठिकाणी आमच्या 200 वर्ष पूर्ण झाली की ज्यावेळेस आमच्या सर्व बहुजनांनी किंवा आम्हाला भीमसैनिकांनी तिथं जो काही पराक्रम गाजवून ब्रिटिश सरकार त्यावेळेच्या काळात सगळ्यांना पेशव्यांना जो घालवण्याचं काम केलं त्यांना मानवंदना देण्यासाठी जे आमचे गेले त्यांच्यावरती हा आम्ही आज या ठिकाणी जो काय आंदोलन किंवा मोर्चा निघाला आहे तो सर्व बहुजन समाजाच्या वतीने हा निंदनीय प्रकार आहे. एकीकडे लोकशाहीमध्ये मला सांगा जाती तेढ निर्माण करण्याचं काम केलं जातंय असं आता सध्या वाटू लागलं की आम्ही लोकशाहीमध्ये आहोत की पारतंत्र्यामध्ये अशी आम्हाला भीती वाटायला लागली. आणि म्हणूनच समजतं आज फक्त एक या ठिकाणी निषेधाचा मोर्चा म्हणून आपण इथे आयोजित केलेला आहे, याहीपेक्षा जर का आम्हाला आमचा निषेध म्हणून सरकार आमच्या भावना आम्ही सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं उपविभाग यांच्या माध्यमातून, परंतु जर का त्याला जर कुठं न्याय आम्हाला मिळणार आम्हाला खात्री आहे न्याय मिळेल म्हणून, आणि जर मिळणार नाही तर याहीपेक्षा लाखोंच्या संख्येने हा संबंध महाराष्ट्र बंद केल्याशिवाय यापुढे राहणार नाही अशी आम्ही या ठिकाणी त्यांचा निषेध नोंदवतो आणि धन्यवाद देतो. धन्यवाद. तर हे होते सर्व लोक ज्यांच्या माध्यमातून निवेदन प्रदान करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी आठवले घाटाच्या या ठिकाणी सन्माननीय केडी कदम साहेब आहेत, तर त्यांना सुद्धा विचारू की आज या मोर्चाच्या शेवटाकडे ज्या वेळेला निवेदन दिले गेले यानंतर आज तुमच्या भावना काय, तुमच्या अपेक्षा काय नेमक्या शासनाकडून? खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भीमा कोरेगाव या ठिकाणी 200 वर्षापूर्वी जी क्रांती घडून आली आणि 200 वर्षापूर्वीची असणारी पेशवाई या 500 आमच्या वीर पुरुषांनी खऱ्या अर्थाने त्यांचा खात्मा केला आणि ह्या खऱ्या अर्थाने क्रांतीस्तंभाला मानवंदना देण्यासाठी कानाकोपऱ्यातून आलेले गावागावातून आलेले माननीय बंधू भगिनी यांच्यावर भ्याड प्रवृत्तीने जो अचानक हल्ला केला गेलेला आहे खऱ्या अर्थाने ह्या हल्ल्याचा आम्ही महाराष्ट्र निषेध करतोय, पण चिपळूण तालुक्याच्या वतीने तमाम या असलेल्या बहुजन समाजाच्या वतीने या संघटना आहेत जे राजकीय पक्ष आहेत त्या सर्व या ठिकाणी एकत्र येऊन महिला आम्ही त्यांचा निषेध करतो आणि आमची जी मागणी आहे ही मागणी खऱ्या तर प्रांत अधिकारी साहेबांनी आम्ही मांडलेली आहे, लवकरात लवकर पुढे जाईल आणि आमच्या मागणीचा सूर खऱ्या अर्थाने लक्षात घेऊन त्या कारवाई करणाऱ्या जे काही जातीयवादी शक्ती आहे त्या जातीयवादी शक्तींना कठोर मोठी शिक्षा केली जावी अशा प्रकारची तमाम जनतेच्या वतीने मी अर्ध्याचा तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी बोलतो. धन्यवाद. धन्यवाद. या ठिकाणी राष्ट्रीय सेवा दलाचे तसेच एक सामाजिक संस्था श्रमिक सहित संस्था जे चालवतात आणि अनेक लोकांना चांगल्या प्रकारचा हातभार देणारे इंदुलकर साहेब आहेत, तर त्यांना सुद्धा विचारूया की आजच्या क्षणाला तुमच्या देखील भावना आहेत. भीमा कोरेगाव या ठिकाणी जो भीमसैनिकांवरती जो हल्ला झालाय अत्यंत निंदनीय आहे आणि त्याचं करावी तेवढी कडे निंदा करणं आमच्याकडे शब्द नाही आहेत. आणि ह्या प्रसंगानंतर जो संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या पाठीमागे उभा राहिला आहे, आज फक्त महाराष्ट्रामधले फक्त भीमसैनिक नाही आहेत
तर सगळे सगळे जे जे आंबेडकरांची परंपरा मानणारे सगळे सगळ्या विचाराच्या पुरोगामी संघटना आहेत, या सगळ्या संघटना ह्याच्यामध्ये एकवटलेल्या आहेत. आणि आमचं असं म्हणणं आहे की हल्लेखोर जे आहेत त्यांना हल्लेखोरांचा अटक व्हायला पाहिजेच, पण त्याचबरोबर हल्लेखोर हल्ले घडवण्याची जी एक तयारी करणारी जी मंडळी आहे ती कोण आहे ती सगळ्यांना माहिती आहे. एक प्रकारची पेशवाई या महाराष्ट्रामध्ये नव्हे पूर्ण भारतभर त्यांना आणायची आहे, त्यांनी आणलेली आहे. त्या पेशवाईचा आम्हाला पराभव करायचा आहे आणि म्हणून आम्ही हे सगळे एकवटलेले सगळे आहोत. आमचं असं म्हणणं आहे की ही पेशवाई आम्हाला संपवायची आहे. आम्हाला या देशामध्ये डॉक्टर आंबेडकरांनी जे संविधान आम्हाला दिलेलं आहे त्या संविधानाचं राज्य जे आतापर्यंत चाललेलं आहे ते आम्हाला आणखी मजबूत करायचं आहे. कोणत्याही प्रकारची पेशवाई आम्ही या देशामध्ये सहन करणार नाही. ज्यांना ज्यांचं म्हणणं आहे त्याने आपलं तोंडाने मांडावं. हल्ले करणं हल्ले घडवणं हे अत्यंत निंदनीय आहे, हे घटनेला धरून नाही आहे. आणि म्हणून आम्ही ह्या संपूर्ण घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतोय. राष्ट्र सेवा दल काय अनेक संघटनांच्या पुरोगामी संघटना आहेत, या सगळ्या आम्ही एकत्र ह्या सगळ्या लढ्यामध्ये आहोत. आणि जोपर्यंत ही सगळी जी शक्ती आहे जी विघातक शक्ती आहे देशामध्ये माजलेली आहे त्यांना जोपर्यंत बिमोड होणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, आमचा लढा आम्ही चालू ठेवणार. जय भीम. 1 जानेवारीला आम्ही सगळे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने गेलेलो होतो विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी. अतिशय शांततेत भीम सैनिक जात होतं आणि लहान मुलं अगदी 3 महिन्याच्या बाळापासून गरोदर महिला सुद्धा आणि तिथे जात होते. पण अशा शांत चित्ताने ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे अशा बाबासाहेबांच्या अनुयायी ज्यावेळी जातात 200 वर्ष जातात आणि आज ह्या बीजेपी सरकारच्या काळामध्ये अशा पद्धतीचा हल्ला होतो, म्हणजे एकूणच हे न कळण्यासारखं नाहीये की ह्यांना दडपशाही आणायची आहे, त्यांना आवाज बंद करायचा आहे. पण त्यांनी असा प्रयत्न करू नये, जितका आवाज दाबतील तितका आवाज जास्त जोरात येईल आणि समाजाला नाहक त्रास होतो. मी टीव्हीवरती काल पाहिलं की इतर समाज म्हणतो आम्हाला त्रास होतो, तुम्हाला त्रास होतो, आम्ही तो त्या समाजाचाच एक भाग आहे, आम्हाला त्रास होतो त्यावेळी तुम्हाला कसा काय त्रास होत नाही की अरे हे बौद्ध बांधव आपलेच बांधव आहेत. आता ब्राह्मणांची संख्या बघता ती इतकी नगण्य आहे, 3% म्हणतो आपण, मग बाकीचे 97% का त्यांच्या विरोधात उठत नाहीत किंवा का त्यांना म्हणत नाहीत की त्यांना त्रास देऊ नका, ते पण आमच्याच आमच्याच समाजाचे आहेत किंवा आपण सगळे एक आहोत, क्षत्रिय सगळा समाज एकच होता, हे आलेल्यांनी आपल्याला भडकवायचं, आपण एकमेकांमध्ये भांडायचं, हे जे काही चालू आहे हे सरकारने ताबडतोब थांबवलं पाहिजे. दडपशाही करता कामा नये, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये सगळ्यांना सगळे अधिकार बहाल केलेले आहेत बाबासाहेबांनी आणि ते सगळे मागणारच, त्यामुळे दडपशाही करणं हे सरकारचं चुकीचं पाऊल आहे आणि त्यांनी असं करू नये अशी मी त्यांना नम्रपणे विनंती करते. जय भीम. धन्यवाद. या सगळ्यांचं आपण मनोगत ऐकलं. एकंदरीत सांगायची मागणी हेच आहे की अशा प्रकारचे भ्याड आले झाले, विघातिक शक्तींची जो वाढ चाललेला आहे त्या कुठेतरी बंधन आलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी या सर्वांच्या वतीने देण्यात आलेली आहे, निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि ही रॅली या ठिकाणी जवळजवळ संपली आहे, मात्र अत्यंत शांत चित्ताने या ठिकाणी जे नियोजन केलं गेलं होतं ते नियोजन पार पडलेलं आहे. त्यासाठी इथलं पोलीस प्रशासन असेल किंवा इतर सर्व ज्या सहभागी संघटना आहेत, सर्व धार्मिक संघटना आहेत, सामाजिक संघटना आहेत, ज्याच्या संघटनांनी या पाठिंबा दिला तर सर्वांनी चूक अत्यंत उत्तमरित्या ही रॅली पार पाडलेली आहे. आणि अशा प्रकारेच हा हे जे मागणी आहे ती शासनापर्यंत पोहोचेल अशा प्रकारची अपेक्षा या सर्वांना आहे. मी शहीद खरेकर चिपळूणसाठी शकील धामेसह धन्यवाद.